वर गेले तू म्हणते हा ट्रायल करू ते नाही चालेल बोलतात ना ते दोन कलर नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो कोकणी सुयोग या चॅनलवर. आजचा व्लॉग तुम्हाला थंबनेल आणि टायटलवरून समजला असेल. त्या गणपतीमध्ये गावी जायचं आहे, तर म्हणून बोललो शॉपिंग करून येऊ. तर बघा मग हा पूर्ण ब्लॉग तुम्ही कसा वाटतोय तो. निघालेलो आहे, सोबत रवी आहे. रवी गाडी चालवते कारण की शूट करायला लागेल मला. त्याला शूट घे बोललो तर तो बोलतो हा, त्याला दाखवतो नंतर. आता हेल्मेट घातलं नाही माझ्यावर, दिसणार नाही. कॅमेरा आहे, मोबाईल आहे बाबा. सिम कार्ड घेतलं नवीन नेटसाठी. मस्त ते नाही चालेल बोलतात ना ते दोन कलर काढलेत त्याने. असे नॉर्मल मध्ये यूज आहे बारीक फिल्म असे प्लेन मध्ये प्रिंटेड टाकलेत गेले तू म्हणते हा ट्रायल करू मीडियम साइज बरोबर आहे. लास्ट आहे बरोबर आहे. तेवढी तर हाफ शर्ट तेवढा लूज आहे हा आतमध्ये टी शर्ट घालून बटन ओपन करत शॉर्ट्स ते कॉलर लावलेलं असं ना पडेल. स्ट्रिंग पण होईल ना, स्ट्रिंग कमी पण होईल. हे करू वॉश वॉश कमी होईल. कॉटन आहे कितने का चाहिए? क्या मानो 680. अच्छा प्लेन मध्ये हां.
जास्त आहे होते बरं जास्त प्लेन मध्ये आहे का ही 32 मग बघ नाही घेतलं हा कॉम्बो मस्त बसला. एक टी शर्ट घेतलं की यायला एक झालं. काय पण पॅन्ट ही घालणार आहेस का? चांगली वाटते जास्त ओके. काय करूया तू नाही घेतोय का मग? हा घेतोय. हा घे, आपण छान आहे. हे पॅन्ट का? ठीक आहे. ती फॉर्मल बरोबर आहे. तीच घे. सेम आहे ना तो? करू वाटलं आपण इथलं काय पॉकेट का फर्क है? इसको बड़ी पॉकेट है. सेम रेंज. हाँ सेम रेंज. काय टच करू फक्त. हे घेतलेलं आहे शर्ट 3/4 ह्याच्यामुळे आणि हे एक शर्ट टी शर्ट. ही लिंक मी टाकतो डिस्क्रिप्शनला आणि इंस्टाग्राम आय डी पण टाकतो. जरा घ्यायचं असेल ते विजिट करून घ्या. स्टोअरचा पण ॲड्रेस टाकतो मी. त्या दोघांनी हेल्प केले. आणि एक मेन कुठे गेला तो बाहेर गेलाय. बघा शॉपिंग आणि हा पाऊस सकाळपासून आमच्या मागे मागे होय. हे स्टोअर आहे. मी टाकतो ॲड्रेस. इंस्टाग्राम आय डी बघा याच्यातच आहे. मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो. तरी पण तुम्हाला घ्यायचं असेल तर विजिट करा. हा बिना चपलीचा. चला मग निघूया आता घरी जाऊया. घरी जाऊ.